नमस्कार. माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, जर नवीन कोण चॅनलवर असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आणि हा जो या व्हिडिओमधली जी इन्फॉर्मेशन आहे जर आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट निश्चित मला मेन्शन करा. मी कमेंट्सच्या तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, मी आपल्याला शेळी पालन संदर्भात या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ क्रिएट करत असतो. मी आज असाच एक टॉपिक घेऊन आलेलो आहे आणि तो शेळी पालनमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. महत्त्वाचा म्हणजे कसा की सुरुवात आपण ह्याच्यापासूनच होते. तर हा व्हिडिओ माझ्या दृष्टीने आणि तुमच्या नवीन शेळी पालकांच्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, टॉपिकचं नाव आहे की शेळ्या खरेदी करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. म्हणजे सिलेक्शन करायचं असेल एका शेळीचं किंवा बोकडाचं किंवा एका गोटचं, तर कुठले कुठले पॉईंट आपण असं कन्सिडर केले पाहिजेत की ज्याच्यामुळं आपल्याला ॲक्च्युली आयडियली शेळी फार्म तयार होईल. तर मित्रांनो, अ, पहिला फार्म येतो किंवा माझी एक्सपिरियन्स किंवा माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की शेळ्या नेहमी खरेदी करताना मित्रांनो फार्ममधून चांगल्या शेळी फार्ममधूनच खरेदी करा. आता तुम्ही म्हणाल मी शेळी फार्मवरूनच का म्हणतोय, मार्केटमधून का नाही? तर मित्रांनो, शेळी फार्मवर कसं असतं, शेळी फार्मवर व्हॅक्सिनेशन होतं. व्हॅक्सिनेशन झाल्यामुळे काय होतं की शेळ्यांच्या आजारपणाचे येत नाहीत. आणि व्हॅक्सिनेशन झाल्यामुळं आणि त्यांच्याकडे कसं असते, रेकॉर्ड किपिंग असतं. जे चांगले शेळी फार्म असतात त्या शेळी फार्मवर शेळीची सर्व रेकॉर्ड मेंटेन केले जातात. म्हणजे आपल्याला त्यांची वंशावळाची माहिती मिळून जाते आणि ती महत्त्वाची असते मित्रांनो. वंशावळाची जी माहिती असेल तर आपल्याला प्युअर गोडची माहिती मिळू शकते. रेकॉर्ड किपिंगला महत्त्व आहे. तर व्हॅक्सिनेशन झाल्यामुळे आपल्याला शेळी पूर्ण शारीरिक चांगली मिळू शकते. म्हणजे ऑलरेडी व्हॅक्सिनेटेड झालेली असल्यामुळे आपल्याला पुढे त्याला नवीन जर शेळी पालक असेल तर त्याला काही अडचण येणार नाही. आणि तुम्ही असंच कुठली तरी मार्केटमध्ये गेला आणि खरेदी केला तर तुम्हाला ते व्यवहार होईल तुमचा, पण तुम्हाला त्यातली रेकॉर्ड किपिंगची माहिती मिळणार नाही किंवा वंशावळीची माहिती त्याला आधार नाही काय. तर आणि व्हॅक्सिनेटेड आहेत किंवा नाही नाही हे जे तुम्हाला कसं होईल, ते म्हणतील व्हॅक्सिन झालंय किंवा आपण कशावर गृहीत धरायचं की व्हॅक्सिनेटेड झाले किंवा नाही. तर आपल्याला फसण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. आपण जे शेळी मार्केटमध्ये खरेदी करतो तर ते होऊ नये म्हणून अतिशय महत्त्वाचा पहिला पॉईंटमध्ये शेळी खरेदी करताना नेहमी फार्म हाऊस किंवा शेळी फार्मवरूनच गोट फार्म जो आपण म्हणतो किंवा शेळी फार्म मधूनच आपण चांगल्या जशा आपल्याला गोल आहे, पुढे आपण मटन मार्केटमध्ये काम करणार आहे की दुधासाठी काम करणार आहे की ब्रीडिंगसाठी काम करणार आहे, ते जो उद्देश आहे आपला त्या उद्देशाला अनुसरून फार्म सिलेक्ट करून मग तिथून शेळ्या मित्रांनो खरेदी कराव्या. हा झाला खरेदीचा पॉईंट. दुसऱ्या मित्रांनो जो आहे की आता तुम्ही म्हणाल मग आमच्याकडे फार्म हाऊस नसेल किंवा काही अडचण असेल तर मग मित्रांनो त्यासाठी एकच आहे की आपल्या शेजारच्या म्हणजे आपण ज्या बाजारातून आपण शेळी खरेदी करणार असो तर आपल्याला आपण समजा नवीन शेळी पालक असो किंवा आपल्याला त्यातलं काही कल्पना नसेल तर मित्रांनो मग थोडा अनुभवी व्यक्ती जवळ घ्यावा. कारण म्हणजे कसं आहे, आपण एवढी अमाऊंट आपण शेळीचं आज जर कॉस्टिंग पाहिले तर मित्रांनो जवळजवळ 600-700 रुपये पर के जी याप्रमाणे आपण हे करतो, पेड करतो. जर पर के जी म्हणजे जर साधारणतः आपल्याला आपण कुठल्या उद्देशाने पाळणार आहोत त्याप्रमाणे जर वेट बघितलं तर ते कॉस्टिंग खूप जातं मित्रांनो. मग आपण असे जर क्वांटिटीमध्ये जर शेळ्या खरेदी करत असू आणि नवीन जर शेळी पालक असेल तर त्याची संख्या ही खूपच असते, आपल्याला माहिती आहे. कारण जर शेळी फार्म त्याचा रेडी असेल तर तो काय 1, 2, 3 असं नाही सुरुवात करणार. ॲटलीस्ट 10 प्लस 1 बोकड किंवा 20 प्लस 2 बोकड असं करत अशी संख्या तो निवडणार. मग त्यामुळे मग अनुभवी पाहिजे. अशा वेळी आपण जवळ अनुभवी व्यक्ती घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पहिला पॉईंट जो आहे तो आपण फार्म हाऊसमधून म्हणजे फार्मवरून शेळ्या खरेदी केल्या पाहिजेत, चांगल्या शेळी फार्ममधून.
नसेल तर मग बाजारातून घ्यायचं असेल तर आपल्याला अनुभवी व्यक्ती किंवा एक्सपिरियन्स पर्सनकडून जवळ म्हणजे एक्सपिरियन्स पर्सनला आपण घेऊन किंवा आपल्याला पूर्ण जरी माहिती असलं तरी आपण जो अनुभवी आहे, ज्यानं ऑलरेडी 10-15 वर्ष त्याच्यामध्ये अनुभव घेतलेला आहे, तर त्या व्यक्तीला आपण जवळ घेणं माहितगाराकडून, तर ते मित्रांनो केव्हाही चांगलं. आणि बऱ्याच वेळा मग असं काही वेळा कसं होतं, की थोडंसं शेळ्या खरेदी करताना समजा फार्म हाऊस म्हणजे फार्ममधून किंवा माहितगाराकडून जर असेल तर मग घरगुती शेळ्या मिळतात मित्रांनो. आणि त्या घरगुती शेळ्या थोडं विश्वासावर राहतात. म्हणजे विश्वासानं आपण त्या खरेदी करू शकतो. तर तसं केलं तरी चालतंय मित्रांनो. घरगुती म्हणजे खरेदी केल्या तरी चालेल. आणि मित्रांनो शेळी खरेदी करण्यापूर्वी मी म्हटलं की पूर्ण त्याची माहिती घेऊन त्या शेळीची वंशावळची माहिती घ्या. म्हणजे वंशावळची माहिती घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तिसरा पॉइंट मित्रांनो येतो तो म्हणजे की शेळ्यांची वाहतूक. वाहतूक जी आहे म्हणजे बऱ्याच वेळा कसं होतं शेळ्यांचे बाजार किंवा शेळी फार्म हे खूप दूरवर असतात आणि त्या शेळ्या तिथून आणणं आपल्या शेळी फार्मवर तर हे सेफली आणलं पाहिजे म्हणजे त्यांना काही इजा नाही व्हायला पाहिजे किंवा म्हणजे जरी वाहतूक झाली तर त्याची वाहतूक करताना असं चेंगराचेंगरी किंवा त्यांना असं काही दुर्घटना म्हणजे घडू नये तर अतिशय शिस्तबद्ध व्यवस्थित सेफली आपल्या शेळी फार्मवर मित्रांनो वाहतूक केली पाहिजे आणि त्या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे वाहतुकीची. चौथा मित्रांनो पॉइंट येतो की आपण शेळ्या ज्या खरेदी करणार आहे तो आपला मगाशी जो मी रिपीट केला पॉइंट काय आपला उद्देश काय आहे म्हणजे आपण हा आपल्या मनामध्ये प्रश्न आला पाहिजे की आपण शेळी खरेदी करणार आहोत आपण हे पुढचं जे आपला शेळी फार्म आहे हा आपण मांसासाठी विचार करणार आहोत की दुधासाठी तर त्याप्रमाणे ती ब्रीड सिलेक्शन राहतं. असं दुधासाठी म्हटलं तर दुधासाठी वेगळ्या शेळ्या आहेत. मांसासाठी म्हटलं तर मांसासाठी चांगल्या शेळ्या आहेत किंवा दोन्ही कॉम्बिनेशन दुधासाठी पण आणि मांसासाठी त्यासाठी वेगळी जात आहे. तर अशा पद्धतीनं आपण म्हणजे आपल्याला उद्देश ठेवला पाहिजे की आपण कुठल्या दृष्टीनं शेळी पाळणार आहोत त्याप्रमाणे आपण शेळ्या सिलेक्ट केल्या पाहिजेत. आणि शेळी मित्रांनो धष्टपुष्ट आणि निरोगी असली पाहिजे म्हणजे तिला कोणतंही व्यंग नसलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं शेळी सिलेक्ट केली पाहिजे. आणि मित्रांनो शेळी ही थोडीशी शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि निरोगी असली पाहिजे. आणि मित्रांनो अनेक महत्त्वाचा पॉइंट येतो की शेळी ज्यावेळी सिलेक्ट करतो त्यावेळी शेळी जी आहे तिला कुठलाही स्तन म्हणजे कास जी आहे ती कास पाहून घ्यावी आणि थोडंसं पिळून घ्यावी म्हणजे काही अडचण आहे का स्तनाला म्हणजे तिच्या कासेला काही आजार आहे का आणि तो नसावा मित्रांनो कारण तुम्ही दुधासाठी करणार असेल तर कास महत्त्वाची आहे. तर शेळीला कुठला रोग तर म्हणजे हे तर नाही ना कासदाह किंवा आपण एक स्तनाचा आजार असतो तो तर तो तर नाही ना. मग त्यावेळी दूध थोडंसं म्हणजे पिळून चेक करून घ्यायचं. आणि मित्रांनो जर तुम्ही नवीन शेळी पालक असाल किंवा आपण नवीन शेळी फार्म चालू करत असाल तर कसं आहे शेळी फार्म चालू करत असताना आपल्याला म्हणजे आपल्याला अनुभव जर असेल तर ठीक आहे. जर अनुभव नसेल शेळी पालनाचा आणि आपण जर फर्स्ट टाइम उतरत असू तर आपल्याला जास्त करून दुसऱ्या वेताची किंवा तिसऱ्या वेताची शेळी निवडावी म्हणजे जेणेकरून ऑलरेडी तिथून म्हणजे ऑलरेडी ते काही ह्याला आपलं प्रेग्नन्सीला काही अडचणी येणार नाही कारण ऑलरेडी पहिल्या 1-2 झालेल्या असतात त्यामुळं तसं काही काळजी करण्याचं नसतं. त्यामुळं सहसा दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची घ्यावी. आणि आपल्याला कसं होतं शेळी जर आपण दुसऱ्या तिसऱ्या वेताची घेतली तर आपल्याला पुढं त्याचं जर पुढचं फ्युचर प्लॅनिंग बघितलं तर आपल्याला पुढं खूप वेतं मिळतात. म्हणजे एका शेळीपासून आपल्याला 8-9 वेतं आपण आपल्या फार्मवर वेत घेऊ शकतो. मग शेळी निवडताना आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची शेळी घेतली तर ती सुद्धा आपल्याला फायद्याची होते. आणि मित्रांनो शेळी ही खरेदी करताना जो आपला व्यावसायिक दृष्टिकोनातूनच मित्रांनो खरेदी करावी. आणि शेळी खरत असताना महत्त्वाच्या गोष्टी खूप असतात मित्रांनो. त्या आपण व्यवस्थित हे करूनच माहिती करूनच आपण शेळ्यांची खरेदी केली पाहिजे.
आणि बऱ्याच वेळा कसं होतं, जर आपण फार्मवरून शेळ्या खरेदी करत असेल, तर बऱ्याच मित्रांनो जे स्टँडर्ड व्यावसायिक शेळी फार्मर आहेत किंवा जे फार्मर जे शेळ्या आहेत, तर त्यांचा काही वेळा विमा पण उतरवतात किंवा टॅगिंग करून त्याची माहिती रेकॉर्ड कीपिंग करतात. तर ते ह्या गोष्टी विमा उतरला असेल तर म्हणजे विमा उतरलेला असेल तर ते सगळ्या गोष्टी माहिती करून घ्यायला पाहिजेत. रेकॉर्ड कीपिंग जे आहे तर ते हे केलं पाहिजे. आपण त्यांच्याकडून माहिती करून घेतलं पाहिजे. शेळीचे सर्व पूर्वीची हिस्ट्री, बॅकची हिस्ट्री जी आहे ती त्या आपण शेळी खरेदी करताना, जेणेकरून आपल्याला फ्युचरमध्ये आपल्या शेळी फार्मवर जर आपण आणल्या तर आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला आरोग्याच्या विषयी ट्रीटमेंट घेता येते. तर ह्याप्रमाणे अशा पद्धतीने मित्रांनो, जसं मी म्हटलं की पहिलं सुरुवात एकदा आणि एकदा मी तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स परत एकदा मी सांगतो. नेहमी शेळ्या मित्रांनो फार्मवरूनच खरेदी करूया, कारण त्या व्हॅक्सिनेटेड असतात. दुसरं मध्ये शेळी खरेदी करताना आपल्याकडे एक माहितगार किंवा एक्सपिरियन्स पर्सन असला पाहिजे. तिसरा पॉईंट येतो म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो ट्रान्सपोर्टेशनमध्ये. वाहतूक जी आपण करतो, ते वाहतुकीमध्ये आपण व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. आणि शेळी खरेदी करताना थोडेसे शारीरिक कुठलेही व्यंग नसू नये किंवा कुठलाही आजार नसू नये. जसं की म्हटलं कासदाह किंवा शारीरिक कुठला असा आजार नसावा पाहिजे. शेळी व्यवस्थित सडपातळ शरीराने आणि चांगली असली पाहिजे. आणि शेळी जे आपण खरेदी करतो, तर शेळी खरेदी करताना आपण सर्व माहिती त्याची रेकॉर्ड जे आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या फार्मवर त्या पद्धतीने आपल्याला पुढे फॉरवर्ड करता येईल. म्हणजे जर वॅक्सिनेशन समजा त्यांनी सांगितलं की बाबा ह्या वॅक्सिनेशन झाले, ह्या वॅक्सिनेशन करायचे आहेत, तर आपण मग शेळी फार्मवर आणल्यानंतर ज्या नाही केल्या त्या आपण करू शकतो. म्हणजे म्हणजे अशा पद्धतीनं माझा ऑलरेडी एक व्हिडिओ आहे मित्रांनो, शेळी पालनाच्या रेकॉर्ड कीपिंगबद्दल. म्हणजे रेकॉर्ड कीपिंग किती महत्त्वाचं आहे आणि त्याचा फायदा आपल्याला शेळी फार्मामध्ये कसा होतो, तर हे आपण माझ्या चॅनलवर जाऊन चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आपण सर्च करून आपण माहिती घेऊ शकता. तोही महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तोही मी फर्स्ट माझ्या चॅनलच्या ह्याच्यातच मी पहिला प्रायोरिटी देऊन तो व्हिडिओ मी अपलोड करून घेतलेला आहे. तर मित्रांनो, शेळी सिलेक्शन करताना किंवा आपल्याला शेळी खरेदी करताना हे सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तर नवीन शेळीपालक मित्रांनो सहसा चुकतो शेळी खरेदी करताना. माझाही अनुभव आहे. म्हणजे शेळी खरेदी करताना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. तर ह्या जर गोष्टी आपण जर व्यवस्थित लक्षात घेतल्या मित्रांनो, तर आपण चांगल्या प्रकारे आपली पुढं आपली चांगली वाटचाल होऊ शकते. कारण कसं होतं मित्रांनो, जेव्हा आपण नवीन आशेने किंवा आपल्या आशा असते की आपलं शेळी फार्म चांगला, आपल्याला चांगलं प्रॉफिट होईल. तर त्या दृष्टीने जर आपल्याला जर स्टेप्स घ्यायचे असतील, तर पहिला क्रायटेरिया मित्रांनो सिलेक्शन येतो. शेळीचं आपण चांगल्या प्रकारे सिलेक्शन केलं पाहिजे. आणि त्या जर शेळ्या जर मित्रांनो व्यवस्थित जर लागल्या, म्हणजे कसं होतं की आपल्याला 2 वर्षातून 3 वेळा वेतन मिळाली, तर प्रोडक्शन पण मित्रांनो चांगलं मिळतं. आणि आपल्याला 7-8 वेतन मिळाली तरी खूप फायदा होतो आणि वेट गेन पण चांगलं मिळतं. तर हे सर्व गोष्टी फायदेशीर आहेत. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, शेळीपालन हा एक उत्तम व्यवसाय आहे. कारण शेळीपालन हा आता सध्या इतका लोकांचा कल वाढत आहे. आणि मित्रांनो, आपण जर डिमांड आणि सप्लाय जर पाहिला तर डिमांड खूप आहे आणि त्याप्रमाणे सप्लाय खूप कमी आहे. त्यामुळं आपण बघितलं की मटणाची प्राईस ही वाढतच राहणार आहे पुढे. आणि त्या पद्धतीनं आपण जर आहाराचं नियोजन केलं आणि शेळी फार्मवर व्यवस्थित काळजी घेतली तर निश्चित आपल्याला याच्यापासून फायदा मिळणार आहे. मित्रांनो, मी अशाप्रमाणे मी आज ह्या व्हिडिओमध्ये हा एक टॉपिक कव्हर केलेला आहे की शेळी खरेदी करताना काळजी कोणती घ्यावी. आणि हा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर मी जे पॉईंट सांगितलेत ते व्यवस्थित आपण थोडेसे लक्षात ठेवून आपण खरेदी करावी मित्रांनो. निश्चित आपल्याला यश आहे. आणि मित्रांनो, शेळीपालनाचा अनुभव आहे माझा जो की व्यवस्थित जर आरोग्य, शेडवर व्यवस्थित काळजी घेतली आणि जर मार्केटिंग चांगलं केलं तर मित्रांनो खूप चांगला हा व्यवसाय आहे. आणि
हा कसा आहे की एकदा सेट झाला की हा व्यवसाय पुढं आपल्याला एक्सपिरियन्स चांगला मिळाला तर आपल्याला पुढं खूप सोपं जाणारा हा व्यवसाय आहे. पहिले आपल्याला एक 2-3 वर्ष आपल्याला सेट कुठल्याही व्यवसायात मित्रांनो थोडा वेळ लागतो सेट व्हायला किंवा अनुभव किंवा आपल्याला थोडी माहिती व्हायला वेळ लागतो. तर थोडं शेळीपालनामध्ये पण असंच आहे. थोडं सेट होऊन आपल्याला 2-3 वर्ष तरी पूर्ण आपल्याला द्यावीच लागतात मित्रांनो. त्या दिवसांनी मग आपल्याला हे समजा 2 वर्ष दिली तर 3 वेतं मित्रांनो आपल्याला येतात. 3 वेतात आपला एक्सपिरियन्स काउंट होतो. व्यवस्थित एक्सपिरियन्स आपल्याला मिळतो. त्यामुळं जास्त करून आपण फ्युचर प्लॅनिंग करूनच जास्त आपण फुल टाईम म्हणजे आपण भविष्य खूप म्हणजे हाच व्यवसाय चालू करणार आहे अशा माइंडनी उतरलो तर निश्चित मित्रांनो शेळीपालनामध्ये यश आहे. आणि मित्रांनो शेळी पालन ही काळाची गरज आहे लक्षात घ्या. इथून पुढे मासाला खूप डिमांड राहणार आहे. त्याप्रमाणे त्याप्रमाणे मित्रांनो शेळीपालनामध्ये उतरा आणि जर उतरणार असाल तर अशा पद्धतीनं व्हिडिओची माहिती मधली काही पॉईंट्स कन्सिडर करून मग खरेदी करा जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.